काही वेळेला आता असं लक्षात येतं की गोवा सरकारचा आडमोठेपणा फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रुग्णांना औषधाचे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली मागची त्यांची भूमिका असो किंवा आताची मासळीवर घातलेली बंदी असो, हा फार मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेला हट्टीपणा आहे। आणि असा हट्टीपणा जर गोवा सरकारने केला तर मग ते गोवा सरकारला किंवा गोवा जनतेच्या दृष्टीने योग्य होणार नाही, हे मला त्यांना मित्रत्वाच्या नात्याने सांगणं आहे। कारण गोवा हे सुद्धा महाराष्ट्रावर अवलंबून आहे। महाराष्ट्र आणि गोवा याचे जे संबंध आहेत हे विकोपाला न जाता ते सामोपचाराने सोडवावेत अशी समजूतदारपणाची भूमिका गोव्यातल्या राजकारण्यांनी घेण्याची आवश्यकता आहे। गोंयान नसतो हट्टीपणा सोडचो म्हणून विनायक राऊताचो सल्लो। सिंधुदुर्ग हा सुद्धा काही केवळ परावलंबी नाही आहे, उलट गोव्यापेक्षा सिंधुदुर्ग सक्षम आहे। आज तुम्ही या ठिकाणी आडमोठेपणा केलात, आणखी 10 ठिकाणं अशी आहेत की त्या ठिकाणी गोवा सरकार गोव्यातल्या लोकांची सुद्धा नाकेबंदी करण्याचं काम सिंधुदुर्ग करू शकतो। पण असा मूर्खपणा सिंधुदुर्गने कधी केलेला नाही। आजपर्यंत चर्चा, संवाद, सुसंवाद हे धोरण ठेवलेलं आहे। तो गोवा सरकारने सुद्धा ते धोरण ठेवावं। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।